बच्चू कडू यांच्या आजच्यापासून सुरू होणाऱ्या नागपूर येथे शेतकरी एल्गार मोर्चासाठी गोंदिया जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने नागपूरकडे निघाले असून या मोर्चाला गोंदिया जिल्ह्यातील महेंद्र भांडारकर जिल्हाध्यक्ष, प्रदीप निशाणे तालुका अध्यक्ष, पंचायत समिती वनिता भांडारकर सह मोठ्या प्रमाणात प्रहार कार्यकर्ते, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव नागपूरला रवाना झाले। बच्चू कडू यांच्या या एल्गार मोर्चात सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न असो, शेतमजूर, दिव्यांग बांधवांचे प्रश्न अशा विविध प्रश्नांना धरून हा एल्गार मोर्चा आजपासून नागपूर येथे सुरू होणार आहे। या मोर्चाला गोंदिया जिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी समर्थन दिले असून मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी नागपूरला रवाना झालेत। गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे। दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 मराठी न्यूज चॅनल।